या साईडला दर्शन घेतील आधी सगळी ही लोक। नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे। आणि मित्रांनो, आज असं दसरो, तर सगळ्यात आधी दसऱ्याच्या तुमका सगळ्यांका खूप खूप शुभेच्छा। आणि आज आपण जातो कालिका देवी मंदिरात, कारण तिथून देव निघतील, आज देवाचे तरंग निघतील आणि ते जातील आपल्या नागेश्वर मंदिरात आणि तिथे लग्न लागतील आणि नंतर सोना लुटला जाईल। तर जाऊया दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आपण एक छोटासा व्हिडिओ बनवतो। चला तर जाऊया, आधी जाऊया कालिका देवी मंदिरात आणि तिथून नंतर चालत चालत बघूया शक्य होता काय, कोणी गाडी घेणारं गावलं तर आपण देवांसोबत चालत जायचा। तर चला जाऊया, काय उशीर झालो थोडंसं। येऊन पोचलो आता कालिका देवी मंदिरात आणि आता देव बाहेर पडल्यात, खळ्यात येल्यात आणि तिकडे काही लोकांचे प्रश्न वगैरे असतात, ते आता थोडंसं काम चालू आहे। तर झाला की इथून देव निघतील, तर बघूया किती वाजेपर्यंत थांबतात इथे, जास्त वेळ नाही थांबायचे, बरीच गर्दी आहे। दसरे आणून ठेवायचे ना, उलटी उलटी पापो दाखव दाखव त्यांना पाना एकाडे ठेवल्या तरी काही नाही। बाबा देवा समर्थ नागेश्वरा ब्रह्मणा कालिका देवी पावणे भारत वाकार भारत तर इकडे सगळे ओटी भरतात आणि असा मांजरेकरांचं घर, सगळ्यात मोठा घर, मोठी फॅमिली। आज शेती झालेली आहे, हिंमत नव्हती माहिती आहे ना ते टायमा। मस्त झाला भात, झाला पिकला भात, पिकलाय बघ। आता तिकडून देव येतात आणि इकडे आम्ही असं अभय काकाच्या घराकडे, काका नारळ घेऊन बघा, नारळ कशासाठी आहे म्हणजे सालाप्रत प्रमाणे देवाच्या हातीत देतात। ओके ओके, तर जसा पहिल्यापासून चलत येला तसे ते एक नारळ देवाजवळ देतात, होय ना। मित्रांनो, आम्ही हळूहळू आता चाललो नागेश्वर मंदिरापर्यंत। देव मागसून येतात, मी जरा पुढे येईल कारण नंतर मग एकदम मागे राहत होता। तर वाटेत पण जी घरं भेटतात, काही लोक म्हणजे परंपरा चालू आहे नारळ वगैरे देवची, ते लोक नारळ वगैरे देतात। आता असंच आपण चालत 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 नंतर जेव्हा मेन रोडला जातले तेव्हा तिकडे पण बरीचशी लोक होटी वगैरे भरतली, तर जाऊया चला। मित्रांनो, हे बघा इकडे भातशेती मळ्यात म्हणतात आणि ह्या मळ्यात भातशेती पण करतात।
भात शेती झाली आहे बरी, फक्त पावसानं मेहरबानी करून देत तर ह्याच्यात काहीतरी गावात, नाहीतर ह्याचं नुकसान पाऊस 100% करून बसतलो. आम्ही आमच्या गावच्या होळीजवळ, आणि मी ह्या साईडने येईल ह्या वाटेन, आणि देव येतले ह्या वाटेन, ह्या पाणी असूनच येतले. ओके, इथून ह्या वाटेन इकडून असे येतले देव, आणि आपण इथं होळीजवळ. नंतर धावत जाता नारळ घेऊन. खय जातं ते आमच्यावरच येतं ना. हां, गाय गोठणे जाऊ तर थांब, येऊ येते आता तुझ्याबरोबर. आधी हयचं हे घेते ते, इकडून देव येतले. आमची गाव होळी, हे बघ ते गावची आमच्या होळी असतात. पण काका नारळ देतील. चल तूच होयस माझ्याबरोबर. मस्त वाटतं मला. आता इथून देव धावतात, ते खयसून धावतात पुढे ना. हा, आता तो आता कोलमी प्रकल्प बरोबर काही ना धावतले. हे पहिल्यापासूनची जागा. अच्छा, कोलमी प्रकल्प नंतर झालो. म्हणजे ते पहिले खालसून जायत ना, ते खात नसून खादनात जायत. ती नंतर जंगल भरपूर वाढला, त्याच्यामुळे ती मार्ग देवाचं बदलून घेतलो. अच्छा, सांगा. बरोबर, रस्त्याने धावतो, म्हणजे रस्त्याने जातात ते बांधण. हा बांधा. ओके, आता जातले म्हणजे गायगोठणे जातले ना. गायगोठणीवर जातले. गायगोठणीवर नंतर ब्राह्मणाचा ठिकाण बघ. हा हा, समजलं. जाते राईट. पहिली भेट झाली हा, की डायरेक्ट मग मेन रोडना मग नागेश्वर मंदिर. पहिलं अच्छा, मंदिर कडनं मग नागेश्वर. ओके. तर 10 मिनिटं विश्रांती देवांका. हा, तर पुन्हा लग्नासाठी बरं, पुन्हा बाहेर निघतं. ओके, की नंतर मग ज्या ठिकाणी लग्न लागतं बघ, समजलं. काय जातं ठीक आहे, मग चल. लग्न जातं. इकडे पण आता आते आणि सिद्धी ओटी भरतात. या रस्त्यान देव येतले आता, आणि पुढे गेल्यावर देव धावत जातले. ते गायगोठणीर जातले. आणि ते गायगोठणीर कुठचं देव जाता? गायगोठणीर सगळे जातात, गावडे पुरुष ना, आणि बाकीचे ब्राह्मणच जातात ना. ओके, काय म्हणता माझ्या ब्लॉग मध्ये घ्यावा म्हणता. सोना लुटू घे, देवाशिवाय तू कसं लुटतलो, बरोबर की नाही रे. तर मित्रांनो, आता देव इथून धावत येतले, आणि अर्धे ह्या साईडला जातले आणि अर्धे ह्या साईडला जातले. धावले, बाजू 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 हाड. समोरसून धावत येतात देव. तू गावकारच ना रे. म्हणजे नेपाळी कसं येतो काहीतरी. आता परत धावत जातील ब्राह्मण देवाजवळ. म्हण परत म्हण. दम लागलो.
तर आता बाकीचे पण इकडे सगळे आम्ही देवासोबत आहोत. मित्रांनो, आता तिकडून ब्राह्मणदेवाकडून हे आपले देव मेन रोडने न येता या मधल्या वाटेने येतले, कारण ही पहिल्यापासूनची देवांची वाटा आणि ह्याच वाटेने देव येतात. ते बघा वाट साफ वगैरे करून ठेवल्याने, तर ह्याच वाटेने देव येतले आणि नंतर आपल्या मेन रोडला इथे मेन रोडला परत येऊन पुढे जातले. तर मित्रांनो, समोर जी माणसं जमली आहेत ती आपल्या 2 नंबर शाळा वगैरे या साईडचे लोक असतात. इकडून देव या साईडला जातले नागेश्वर मंदिरात. तर ही लोक जमली आहेत, इकडे ओटी भरतली. इथे थोडा वेळ देव थांबतील. या साईडला दर्शन घेतील आधी सगळी ही लोक. सांगता माझ्या रे कॅमेरा मार, म्हणजे काय तर मी इलोय बरोबर. भारी केलं रे, मिशीशी काळी केल्यान भाऊ, कसली खतरनाक एकदम. नाहीतर काय ना हेंका तर कोपरापासून हात जोडचे लागतात. हो, कोपरापासूनच दंडवत. तर आता बऱ्याच ठिकाणी लोक जमलेली असतली अशी. आता इकडे सुर्वेवाडी, त्याच्या पुढे नंतर आमची साळकरवाडी आणि त्याच्यानंतर मग पावणे मंदिरात जातील देव. तर आम्ही लो मेन रोडला. काका व्हिडिओ बनवतात. काका काय बरे आहात ना? हां, चालू बाबू गोलत कर. ही अशी ओटी घेऊन थांबली आहे. हो होय होय, ओटी भरतलं की का बायकोच भरतली ना. मग तू माझ्या म्हणत चल ना, माझ्यावरच. नंतर काय घराकडे नाही राहायचा. आधीच सांगतोय, दिसा गोय माका थंय. ह्या साईडला पण दर्शन घेऊन थांबली आहेत. चला माका थंय दिसा गो, थंय घे वहिनी एका पाठवा. हां, तर इथे आता देव येले आहेत आणि या ठिकाणी देवांका आरसो दाखवतले. ते जे नाभिक समाजाचे लोक आहेत ते देवाक आरसो दाखवतले. थंय ओटी भरतली आधी. अभिनंदन गाडी घेतल्याबद्दल. नवीन काहीतरी इला दसऱ्याचा बरोबर ना आपल्या गावात. दसऱ्याचा नाही तुझाच इला, पण दसऱ्या दिवशी समजून घे ना जरा शब्द. अजून कसं 10वी नापास हो ना.
वर दाखव रे. तर ह्या आता आमची सगळी साळकरवाडीची लोक असत. हे बघा होय हो. मित्रांनो सृष्टी वगैरे इकडे थांबली आहेत दर्शन घेऊसाठी आणि बाकीची आमच्या वाडीतली अर्धी लोक थंय होती आणि अर्धी हय असत. हे बघा कोणाची माईची इथून आता देव धावत येतलो आणि डायरेक्ट आपला पावनाई देवी मंदिर आहे तिकडे जातलो. तर आता येतील म्हणून आपण जरा पुढे येलो. हयसून धावतील ना इथून धावतले का तिथून मी नक्की खय जाऊ मी जाऊ खय नाही ना हय आता धावतले खय. ओके मग पुढे जाते. आता देव धावत येतच. तर मी इलो आता पावनाई देवी मंदिरात. तर दोन देव पुढे धावत इले पावनाई देवी मंदिरात येऊन थांबते आणि बाकीचे मागून येतात. हे बघा लास्ट व्हिडिओ करते म्हणून लास्ट किती आता सांगा ती आधी सांग लास्ट किती गो बाबा समर्थार ना समर्थ टाकूया समर्थ नाही बाकी किती लास्ट किती याचा मत की तू लागतस प्रतिष्ठित नागरिक परेश गावकर.
मित्रांनो आता येईल पावनाई देवी मंदिरात, तिकडून तर या साईडने या मंदिरात येतील आणि इथून नंतर देव परत धावत नागेश्वर मंदिरात जाईल. तर आता आधी बघूया या मंदिरात येतील, नंतर पुढे गर्दी होते, आपण पुढे जाऊन थांबूया जरा. खाली हैसून जातले ना खाली. लाडू वाटता वाट अरे ना. तर मित्रांनो आता इथे देव एक 5 मिनटं विश्रांती घेतील आणि त्याच्यानंतर लग्नाक जातील आणि ते सोना लुटतले. मग ते सगळेजण इले इकडे 5 मिनटं विश्रांती घेतील, लाडू वगैरे वाटतील आणि त्याच्यानंतर मग समोर तिकडे सोना लुटतात त्या साईडला जातील, तिकडे लग्न लागताला आणि त्याच्यानंतर तो कार्यक्रम इथे थोडा वेळ पडस्थळ वगैरे लोकांचे जे काय प्रश्न वगैरे असतात ते असतात. बघू शकतास किती गर्दी झाली आहे, एकदम पॅक, एकदम मंदिर भरला आणि मंदिराच्या आजूबाजूचा परिसर पण एकदम फुल भरलो. भरपूर लोक असत. या साईडला इकडे प्रसाद वाटतात म्हणजे लाडू वगैरे. तर आता 5 मिनटं विश्रांती घेतील आणि त्याच्यानंतर पुढचा कार्यक्रम. इकडे आपले अजून एक यूट्यूबर विशाल साळकर ब्लॉग माझ्यासोबत एका बऱ्याच वेळा बघितला असाल, जरा सपोर्ट करा. चॅनल मॉनिटाईजला इलेलो हा, फर्स्ट टाईम पुरं होणार नाही हा, बरोबर ना. भरपूरच जरा व्हिडिओ बघा आणि आमचं वॉच टाईम वाढवा, जरा वाईट चालू करून द्यावा. लो काय विषय बळी जो बळी दिलो जाता. अच्छा कार्टा ना, म्हणजे आपण तो हे कापतो काय काय ते उडवायचो आणि त्याच्यानंतर लग्न लावून लग्नाक. ओके. आता विश्रांती झाली ना एक बाहेर येतले, बाहेर येल्याच्या नंतर देव एका शेव घालतो, एका बरोबर देव गावात सरळ थंय जातं. ओके. तर या ठिकाणी देवांचं लग्न लागतला आणि मग सोना लुटला जातला. आधीच लोक येऊन जमली आहेत बघा सगळी. सगळे या साईडला महिला मंडळ जमला आणि इथे बघा रांगोळी घातली आणि या फुलांची आणि आपट्याच्या झाडा, म्हणजे इथे झाड नसता, हे फांदी आणून इथे लावतात आणि याच ठिकाणी लग्न लागतं देवांचा असं. तर मस्तपैकी रांगोळी वगैरे घातली नाही, एवढा कधी दाखव गावलं नाही एवढा. होय, ताबडतोब गर्दी होता म्हणून मी आज लवकर इलोय. होय. तर मित्रांनो हे बघा त्या घराजवळ थंय सगळी बायका जमली आहेत आणि होय आता सगळे जी पुरुष मंडळी आहे ती इथे जमतली आणि एवढी गर्दी होतली ना की हाय बरंच म्हणजे ह्या करतात जसं लुटतात ना. बघा आता तुम्ही व्हिडिओत सांगून तसा लक्षात यायचा नाही. बघा सगळं सामान घेऊन येतात बाबाजी आणि ते 2 माळे असतात जसे आपले लग्नात माळे असतात. हे बघ हे 2 माळे असतात, बाकी नारळ वगैरे सगळा
पण ती बुद्ध धूप वात अगरबत्ती सगळं असा. आता भटजी काका पण येतील आणि त्याच्यानंतर इथे मंगलाष्टका होतील, लग्न लागत आणि मग ह्या सोन्याची लूट होतली. तर भटजी काका इलेत आता देव येतील. बाकी सगळी मंडळी आता हळूहळू जमता आहे बघा. सगळेजण बॉडीगार्ड पुढे राहतात. हां ए नानू बरोबर नानू, बॉडीगार्ड सगळे पुढे राहतात. यांच्या हाती जास्त सोना लागता. जरा दाखव, असं दाखव वायच बाहेर काढ मुन्ना, असं वाईट दाखव बाहेर काढून. पुढे असतोस ना तू. तर देव आता इथून धावत येतील. ये एक टोळो विशालसाठी ठेवा. हां एकच ठेव टोळो. समजलं राजा? ए राजा घेऊन ठेव, 4 तारखेक उपयोगाक येत. ऐकलं का? ए गावात आपला ए राजा 4 तारखेक उपयोगाक येताला घेऊन ठेव काय ता. समजलं? हां आताच माळ घेऊन राहिलं बघा. हे असत अक्षता तुझ्या हातीत तेच त्यांनी घेतल्या. कसली मामा कांडी होई मोठी कांडी कोण इले कोण तुले तकडे बॉम्बाटतात किती का. आणि बुळबुळीत पडशील. आज पाऊस पडलो म्हणून, नाही तर मग बरोबर होता. नंदे तर देव आता इलेत आणि आता लग्न लागतील. असे तयारीत राहिल्यात एकदम. बाब्याच्या घराकडे असं. हा सगळे समोरचा घर बाब्याचा डबल माळी होय ना. इथे राहू. चप्पल घालून मेले होय कसे इलाज असून आता ये. ए सचिन हय आहे का नाही पाठीमागे तकड्यात काय ते का. हा हा माका एक टोळं वर ठेव बस झालं. चला आता अंतरपाठ पकडल्याने आणि लग्नात चालू. मागे राहा. तर बघू शकतात कसं सोना लुटलं. पाना निवड घरात घरात खाली नाही बघा. इथे अशी
जी पण पानं पडतात ती पण निवडून घ्यायची. ह्याच खरा सोना. हो बरोबर नाही ने तुका आमका तकडे लुटूचा नाही लय अति भरवतो नाही त्यांचं काय रे. बरोबर खरी पानं ही बघ ही देवाची. घेतलं सृष्टी हे बाई निवड नाही निवड गावतात ते हे बाई इथे होती बघ. ठीक आहे घेतलं हे ह्या साईडला बघ पडले ह्या साईडला. बाबू ही बघ केवढी मोठी कांडी घेतल्या तुका कमीच नाही आता सोन्याची. ही बघ ह्या बघ कसला काढल्या घेऊन जा. ह्या घेऊ का तो नाही नाही घेऊ काय असं कसा पप्पाक ती अर्धा सोना ती घे नाही घेऊ का तो हे असं नाही घेऊ का जायचं काय वेळा बाबू सोनं टाकून देतोस तू बघ. तू पानं घेतली हे बघ हे कसले कांडी काढल्या बघ. हे बघ गावले तुका सृष्टी भरपूर गोळा करता यंदा माका वाटतं काहीतरी करू तर दिसता. हा लुटला घालूनच घेऊन शॉक लागलो असतो तर इळकोच होणार ना. नाही म्हणा केलं तरी टनभर काढलंय ओढून एकटे. ए बंटे शॉक लागलो असतो तर तुझं इळको होणार असतो. आधी पुढे ढकललेले वर करा म्हणून पुरे सगळा कुठू नको. नाही रे 2-3 काढते जा. बंगलो बांधतो बांधी आहे ना मी माझ्याकडचा देतोय तुका जमा केलेला. चल सृष्टी गावला हा ती काढ काढ पानं तुका हवी ती काढ. काय आरामात जाऊया मंदिरात चल. हे किती किती गावला 2-2 टोळे घेतला. भरपूर घेतलास रे मस्त. मग असा सोना गोळा करायचा किती घेतलंस. हा मस्त हा होईत ना बरे 4-5 दागिने होतील. या साईडला आता लाईन लावल्याने आधी मंदिरात देतील नंतर इकडे भटजी काकांका देतील नंतर बाहेर देतील. दाखव मोठं काय तर दागिने हो एवढ्याच्यात काय मेल्या होताला. मग तुम्ही किती घेतला. हे बघ तू किती घेतलं बहिणी व्हायचाच घेतल्या आणल्या. हा चला आणि इकडे आता देवा कोण सोनं काढतील. थांब थांब सगळेजण आता अशीच लाईन लावून थांबत राहा नको जास्त पण नमस्कार करा आणि पुढे पुढे चला. सगळ्यात जास्त नंद्यान सोना घेतला. काय काय करतलं त्याचा घंटम ठेवायचा घालून ठेवायचा सोना वाढताला म्हणा पुढच्या वर्षीचा. गेल्या वर्षीचा किती झाला झाला ना मग काय ना. अच्छा एवढी कांडी आहे मेले देतलं कसा लोकांका देताना हा सगळा बायकोकडे ठेवतलं म्हणजे यंदा लग्न आहे यंदा कर्तव्य आहे बरोबर ना. त्याचं काय तो तयार आहात आपण. हा हो हो काय किती घेतलं सो मूर्ती लहान आणि कीर्ती महान म्हणतात ना ती उगाच ना याच्यासाठीच ती. हे किती घेतलं हे काका सोना किती घेतलं. कांडी घेतलं का तू विचारतो किती कांडी घेतलं. अरे तू बघा म्हाताऱ्यांका आता होय किती एवढा सोना एवढाच बघ आणि तुझ्या हातीत बघ किती आहे. म्हाताऱ्यांका इथे गरजच नाही सोन्याची आता मग उगाच घ्या का काय मामा. तुका सोना घेण्यासारखे ना हा बोल बोल काय बोला सोना खाया किती गर्दी आहे बरोबर.
सगळ्यांका दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. पूजा किती घेतलं सोना? पूजान भरपूर गोळा केला ना. बघा तू मेला नंबर बरोबर लावलं रे. हे डिंगऱ्या बाहेर चल. काय करतो देवा सोना घालतो ते घालतात पेटीवर. इकडे नागेश्वर दोघवले बुटके ते एका मागात दिसत पटकन उठा ना. असं सोनं ठेवतले आणि या साईडने फेरी मारून या साईडला येतले. किती घेतलं? होत सोय होत ना. हा बोल. गाईज हा बघा. आणि किती घेतलं दाखव लादते बघ. होय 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 यंदा होईत. 2 वर्ष बिना मोबाईलचे काढले. हाय काय परिस्थिती होती बघ्या का. आणि नवीन घेतलं दाखव माका दाखव. तू दाखव अँड्रॉइड. आयफोन घेतलं मला. पण ठेवले नाही सोना. अरे तुम्ही मागे काय होता? मी जाऊन येलोय मंदिरात. काका असो कसो तू पाया पड मी चालू करतोय. सोना दाखव तुझा. मेन सोन्यावर लक्ष दाखव. काय मला पाठच्या खिशात ठेवलं घालू इतके. जाऊन यावं मग इकडे बघूया. किती घेतलं? पुढच्या वर्षी लग्नात गावात ना. सांग आता काय तू सांगलंस तर मी बोलू शकत नाही. तू बोलू शकतो बरोबर ना. सागर सोनं घेतलं ना. किती सोनं आहे यांनी तर खूप घेतलं ना. बघ त्यांनी सगळे कांडी आहेत आणल्या. हडीगावचे प्रतिष्ठित नागरिक बाबू सावंत. सोनं किती घेतलं? हां दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा तुमका पण सगळ्यांका. महान चव्हाणला कोण नाही ओळखत? सगळे ओळखतात. सुर्व्यांचे जावई. आता सोना बघूया किती घेतलं सोना. आता मला उपयोग का दाखव. तर मित्रांनो आता काळोख पडलो आणि आता इथे पडस्थळं वगैरे असतील. काही लोकांचे प्रश्न असतील ते झाले की नंतर ते आतमध्ये जातील. तर आम्ही सगळ्यांका सोना देऊन झाला आणि आम्ही आता निघालो साई मंदिरात. तिकडे सत्यनारायणाची महापूजा असता. त्या पूजेक जाऊया आणि नंतर घरी जायचं. चला जाऊया ना. ओके चला. मित्रांनो दरवर्षीप्रमाणे श्रेयसच्या आठवणीत होता की ह्या घरात जाऊचा. मी विश्रांत जाय होतंय तर माका म्हणता ज्ञानबा बाबांकडे जाऊया. तर म्हटलं चल जाऊया. चल आधी आजी एक दी आणि हे मग ज्ञानबा बाबांका कायता दी बाबा एकदा आता बरोबर. अरे नाही तो म्हणाक लागलो ज्ञानबा बाबांकडे राहूला म्हणता. आम्ही जाय होते विश्रांत पाठ करून तुका. तर मित्रांनो आम्ही आता येलो साई मंदिरात. ते स्पीकर चालू आहे त्यामुळे तुमचा माझा आवाज येतो नाही. तर इकडे असता सत्यनारायणाची महापूजा. पूजेचं दर्शन घेऊया आपण. चला लाईन लागली हा. आपले पोरगे इकडे पण असत. हो तू दिसलंस बरोबर. सत्यनारायणाची पूजा. अरे बाबा. आणि आपले एक नवीन युट्यूबर निलेश मुळीक ब्लॉग सांगवायचा मुझी हातीत घेतोय. ते साईबाबाची मूर्ती आहे बघ. साईडला असा प्रसाद पूजेचा. मधीत घुसलो. रांग तोडून इलो. एवढी लोक मागे उभी आहेत आणि तरी पुढे धावलो. आणि त्याच्याबरोबर जिलाक पण आणलेले हो बघ पुढे. चला आता
पाडापाडान झाला आणि घ्यायचा तीर्थप्रसाद. तर तीर्थप्रसाद घेतो. गावकऱ्यांका स्पेशल नारळ. बरोबर हो गावकर आहे का नाही का तो देव. मित्रांनो येऊन पोचलो आता घरी. आम्ही सोना वगैरे लुटून झाला. आज भरपूर धमाक झाला कारण पहिल्यांदा एवढं देवांच्या पासून धावलंय. प्रत्येक ठिकाणी गेलेलं आहे त्यामुळे धमाक पण भरपूर झाला. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटलो नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ जर आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय.